नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द ग्रो अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत आपल्या चॅनलवर आणि त्याचं नाव आहे विविध क्षेत्रातील क्रांत्या. जे की आपल्याला महापरीक्षेला आवडणारा प्रश्न होता, तसेच बघा पोलीस भरतीला आरोग्य सेवकला पण प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. तर एक एक करून आपण क्रांत्या आणि क्रांतीचे नाव आणि क्षेत्र पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण पाहू सगळ्यात महत्त्वाची क्रांती आणि सतत येणारा प्रश्न म्हणजे हरित क्रांती. 1965-1966 झालेली क्रांती आहे. ती कशाशी संबंधित आहे? बघा, अन्नधान्य उत्पादन. आणि त्याच्यावर विचारू शकतात कोणत्या धान्याच्या उत्पादनामध्ये हरित क्रांती घडवून आणण्यात आली होती. तर त्याच्यात गहू आणि तांदूळ या दोन धान्यामध्ये हरित क्रांती घडवून आली होती, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचं दुसरी क्रांती आहे काळी क्रांती, तिलाच आपण काय म्हणतो कृष्ण क्रांती. पेट्रोलियम उत्पादनासाठी काळी क्रांती महत्त्वाची क्रांती म्हणून ओळखली जाते. त्याच्यानंतरचा तिसऱ्या नंबरची क्रांती आहे निळी क्रांती. ती कशासाठी? निळी क्रांती म्हणजे निळ्या रंगाचं काय असतं? माशा. तर मत्स्य उत्पादनासाठी निळी क्रांती म्हणून ओळखली जाते. त्याच्यानंतर श्वेत क्रांती. श्वेत म्हणजे गोरा असतं, गोरा म्हणजे श्वेत. आणि पांढरी क्रांतीसुद्धा म्हणतात. त्याच्यासाठी गोरं म्हणजे काय? गोरं दूध कसं असतं? पांढरं असतं. त्यालाच आपण दुग्ध उत्पादनासाठी श्वेत क्रांती म्हणून ओळखली जाते. त्याच्यानंतर तपकिरी क्रांती. कोको वा उत्पादन, चामडे उत्पादन, अपारंपरिक ऊर्जा स्रोत म्हणजेच दगडी कोळसा वगैरे, याच्यासाठी कोणती क्रांती आहे? तपकिरी क्रांती. त्याच्यानंतरची क्रांती आहे सोनेरी तंतुक्रांती. तर सोनेरी तंतू क्रांती म्हणजे तंतू म्हणजे धागा असतो, तंतू म्हणजे धागा. त्याच्यासाठी आपण ताग उत्पादन, ताग कसा असतो? धाग्याचं निर्माण झालेलं असतं, त्यालाच आपण ताग उत्पादनाला सोनेरी तंतुक्रांती असे म्हटले जातं. त्याच्यानंतर सोनेरी स्वर्णक्रांती. सोनेरी किंवा स्वर्णक्रांती फलोत्पादन, मध उत्पादन, मधुमक्षिका पालन या सर्व उत्पादनांना सोनेरी क्रांती असे म्हटलं जातं. त्याच्यानंतर चंदेरी किंवा रजत क्रांती कशासाठी असते? सिल्वर क्रांतीसुद्धा म्हटलं जातं त्याला. अंडी उत्पादनासाठी चंदेरी किंवा रजत क्रांती आहे. चंदेरी तंतुक्रांती म्हणजे कापूस उत्पादनासाठी सगळ्यात महत्त्वाचं, कापूस उत्पादनासाठी जी क्रांती असते तिला चंदेरी तंतुक्रांती असे म्हटलं जातं. त्याच्यानंतर करडी क्रांती म्हणजे खत उत्पादन, करड्या रंगाची क्रांती म्हणजे खत उत्पादन. त्याच्यानंतर गुलाबी क्रांती, कांदा उत्पादन, झिंगे उत्पादन, औषध विकास, कोळंबी उत्पादन. बघा कांदा कसा असतो रे? गुलाबी. कांदा उत्पादनामध्ये मग कांदा उत्पादन गुलाबी म्हणजे गुलाबी क्रांती. लाल क्रांती. आता बघा लाल काय? मांस आणि टोमॅटो कसे असतात? लाल असतात. मांस आणि टोमॅटो हे लाल असतं, त्याच्यामुळे आपण काय म्हणायचं? लाल उत्पादनासाठी क्रांती कोणती आहे? टोमॅटो आणि मांस उत्पादन. त्याच्यानंतरची क्रांती आहे पिवळी क्रांती. पिवळी किंवा पित्त क्रांती हे खूप महत्त्वाचं आहे, भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे, महापरीक्षेचा आवडता क्वेश्चन म्हणून ओळखला जायचा. तेलबिया उत्पादनासाठी पित्त क्रांती किंवा पिवळी क्रांती म्हणून ओळखली जाते. त्याच्यानंतर गोल क्रांती. बघा खूप महत्त्वाचा क्वेश्चन, गोल क्रांती म्हणजे बटाटे उत्पादनासाठी गोल क्रांती म्हणून ओळखला जाणार आहे. त्याच्यानंतरचा आहे पहा नारंगी क्रांती. युक्रेन या देशामधील क्रांतीला नारंगी क्रांती असे म्हटलं जातं. नारंगीलाच इंग्लिशमध्ये ऑरेंज क्रांतीसुद्धा म्हटलं जातं. इंद्रधनुष्य क्रांती, सदाहरित क्रांती, कृषी क्षेत्रातील सर्वकष विकास म्हणजे कृषी क्षेत्राचं डेव्हलपमेंट असतं, त्याच्यासाठी इंद्रधनुष्य क्रांती. त्याच्यानंतरचं अमृत क्रांती. अमृत क्रांती खूप महत्त्वाची आहे. नद्या जोड प्रकल्प, शहर भागातील पाण्याचा काटकसरीने वापर करणे, तसेच पाणी पुरवठ्याची व्याप्ती वाढवण्यासाठी लेटेस्ट निर्माण झालेली अमृत क्रांती आहे. तर या सर्वच्या सर्व क्रांत्या तुम्हाला खूप महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. क्षेत्र आणि क्रांतीचे नाव मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच आपण विविधेवर आधारित क्वेश्चन आपल्या यूट्यूब चॅनलवर घेत असतो. पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक, तसेच आरोग्यसेवकसाठी महत्त्वाचे क्वेश्चन आपण आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून मांडत असतो. द ग्रो अकॅडमी आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन दाबून ठेवायचं आहे. असेच नवनवे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.